थंडीच्या दिवसात बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये एकदम फ्रेश असे आवळे उपलब्ध होतात। आवळा एकदम बहुगुणी आहे। आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवाला पौष्टिक असा हा आवळा आहे। तर अशाच आवळ्यापासून आज आपण एक वर्षभर टिकणारा आणि तोंडाची चव वाढवणारा पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत। तर याच्यासाठी मी 3 आवळे घेतलेले आहेत। आवळे असे मस्त मोठे फ्रेश आणि डाग नसलेले बघून घ्यायचे आहेत तुम्हाला। आणि याच्यासाठी मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तर मी हिरवी आणि लाल अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक लसणाचा मोठा गड्डा आहे तो मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे। तर आवळ्याचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। तर तिन्ही आवळ्यांचे मी मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। मिरच्या आहेत त्या मी कट करून घेणार आहे आता। तर इथे मी दोन्ही प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपला हा पदार्थ दिसायला खूप सुंदर दिसतो। तुमच्याकडे समजायच्यापैकी एखादी मिरची नसेल तर तुम्ही फक्त एकच कलरची मिरची वापरली तरी चालेल। तुम्हाला हा पदार्थ कितपत तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मिरचीची क्वांटिटी कमी जास्त ठेवू शकता। तर आता आवळे आणि मिरच्या आता कापून झालेल्या आहेत। आता पुढची स्टेप बघूया। तर एक पॅन घेतलेला आहे, 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं चांगलं फुललं की नंतर मग याच्यामध्ये हिंग घालायचा आहे। हिंगाची टेस्ट मला खूप आवडते म्हणून मी थोडा हिंग इथं जास्त घातलेला आहे। अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे घातलेले आहेत। शेंगदाणे आपल्याला परतवून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे। शेंगदाणे अर्धे कच्चे परतवल्यानंतर मग मी याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे। ओलसर अजिबात ठेवायचा नाही, कढीपत्ता धुवून वाळवून घ्यायचा। आणि अर्धी वाटी मी इथं फुटाण्याची डाळ घातलेली आहे आणि मगाशी जी लसूण आपण सोलून ठेवलेली आहे ती इथं घातलेली आहे। आणि आता आपल्याला सगळं हे परतवून घ्यायचं आहे। तर ही फुटाण्याची डाळ आहे तर ती अगोदरच भाजलेली असते म्हणून मी थोडी नंतर घातलेली आहे। पहिले मी शेंगदाणे भाजून घेतले आणि नंतर मग मी ही फुटाण्याची डाळ घातलेली आहे। आपल्या मिरच्या आहेत त्या इथं घालायच्या आणि सगळं हे छान अगदी परतवून घ्यायचं। मिरच्यांना डाग पडोस्तोवर आपल्याला हे सगळं छान अगदी मस्त असं परतवून घ्यायचं। गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे। एक अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। इथं मी शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ वापरलेली आहे। तुम्ही याच्यापैकी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याच्यापैकी एक काहीतरी स्किप करू शकता किंवा त्यांची क्वांटिटी सुद्धा कमी जास्त ठेवू शकता। मगाशी मग चिरून ठेवलेले आवळे आहेत ते मी इथं ॲड केलेले आहेत। आवळे पण आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे। अगदी मस्त अगदी वर्षभर टिकणारा हा आवळ्याचा मस्त असा पदार्थ आहे आणि याला झाकण लावून मंद गॅस फ्लेमवर आपल्याला याला 5 मिनिटाची वाफ द्यायची आहे। मिश्रण अगदी कोरडं वाटलं तर तुम्ही इथं 1 ते 2 चमचा पाणी वापरू शकता। तर इथं बघा मी ही हिरवी कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून अशी थोडीशी वाळवून घेतलेली आहे जेणेकरून त्याच्यामध्ये थोडं पण पाणी राहता कामा नये। तर भरपूर अशी मुठभर अशी कोथिंबीर घेतली आहे मी, मस्त अशी धुवून घेतली आणि ती व्यवस्थित अशी कोरडी करून घेतलेली आहे। 5 मिनिटं झालेली आहे। आवळ्यांना मस्त अशी वाफ भेटलेली आहे। आता याच्यामध्ये आपण जी कोथिंबीर आहे ती आपल्याला इथं ॲड करायची आहे। तर हे मिश्रण आहे ते पुन्हा मी एकदा व्यवस्थित एकत्र करून घेतलं। कोरडं वाटत असेल तर तुम्ही इथे 1 ते 2 चमचा पाणी वापरू शकता, पण जर पाण्याशिवाय ही रेसिपी तुम्ही बनवली तर ही रेसिपी जी आहे ती वर्षभर आरामात टिकते। आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे कारण आवळ्याला मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि आपलं पॅन गरम आहे। तर ह्या गरम पॅनमध्येच आपल्याला ही कोथिंबीर आहे ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे। कोथिंबीरला जास्त फ्लेम वगैरे किंवा जास्त परतवण्याची गरज नाही, ती लगेच परतली जाते, मऊ पडते। तर हे जे गरम आहे त्याच्यामध्येच मी ही कोथिंबीर परतवून घेतली आणि बघू शकता कोथिंबीर पण मस्त अशी मऊ पडलेली आहे। आता हे सगळं मिश्रण जे आहे ते मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे सगळं मिश्रण जे आहे ते गार करून घ्यायचं आहे। सध्या बाजारामध्ये आवळे भरपूर आहेत तर मस्त अशा वेगवेगळ्या अशा आवळ्याच्या रेसिपी आपल्याला बनवायच्या आहेत। तर आता हे सगळं मिश्रण जे गार करून झालेलं आहे तर ते मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेलं आहे। गार केल्यानंतरच काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं फिरवून घेतलं आणि नंतर मग मी याच्यामध्ये ह्या थोडासा गुळ घातलेला आहे, म्हणजे 1 चमचा गुळ घातलेला आहे कारण आवळा जो असतो तो थोडासा तुरट वगैरे असतो। तर त्याची जी चव आहे ती बॅलन्स होण्यासाठी मी इथं थोडासा गुळ वापरलेला आहे। आणि बघा हे मिक्सरला मी असं ओबडधोबड फिरवून घेतलेलं आहे, पाणी न घालता आपल्याला हे असं ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी चटपटीत अशी आपली ही आवळ्याची चटणी तयार झालेली आहे जी वर्षभर आरामात टिकते, तोंडाची चव वाढवते, रोजच्या जेवणामध्ये घेऊ शकता, टिफिनसाठी वापरू शकता, प्रवासामध्ये कॅरी करू शकता। अशी मस्त अशी चटपटीत अशी ही आवळ्याची
बहुगुणी अशी चटणी तयार झालेली आहे, आपल्या तब्येतीसाठी अतिशय उत्तम असलेली। तर याच्यावर मी आता फोडणी दिलेली आहे। तर गरम तेल करून त्याच्यामध्ये मी मोहरी, जिरा आणि तीळ घातले आणि त्याची मी इथं फोडणी दिलेली आहे। तुम्हाला जर आवडत असेल तरच फोडणी द्या, फोडणीशिवाय सुद्धा ही चटणी खूप छान लागते। आता ही जी फोडणी आहे ती मी या चटणीमध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे। अतिशय पौष्टिक अशी ही आवळ्याची आपली इथं रेसिपी तयार झालेली आहे। करायला एकदम सोपी पण चवीला मात्र खूप भन्नाट। बघू शकता किती मस्त अशी ही झालेली आहे चटणी। सध्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आवळे उपलब्ध आहेत। थंडीचा सीझन आहे, आवळ्याचा पण सीझन आहे। तर अशी एखादी पौष्टिक रेसिपी आवळ्याची ही प्रत्येक घरी झालीच पाहिजे। अतिशय पौष्टिक आणि सुंदर अशी ही रेसिपी आहे। आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवाला उपयुक्त अशी, एक करायला एकदम सोपी, वर्षभर टिकणारी। तर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता। तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।